ऑल्दो मला आवडलं असतं की ही ट्रिप अजून जरा लांब झाली असती. जसं तू म्हणत होता ना की कसं पीक सीझनमध्ये मिळतं की नाही, तर मालवणात आम्हाला मिळालंच नाही. एकही रूम अवेलेबल नव्हती. पण खूपच सिनिक आहे, खूप सुंदर आहे. आणि वेदर खूप चांगलं होतं हा, वेदर दिवसा सकाळचं खूप छान असायचं. खूप मजा यायची राईड करायला, कोण थंड वाटायचं. आणि तुम्ही जसे अर्ली मॉर्निंग स्टार्ट करायचं नाही, आम्ही जर अर्ली मॉर्निंग केलं असतं ना, तर आम्ही लवकर पोहोचलो पण असतो, म्हणजे सनसेट मिळाला पण आम्ही सिन्स लेट पहिल्याच दिवशी आम्ही रात्री 11 वाजता पोहोचलो, कारण आम्ही लेटची फेरी घेतली, 7:30ची फेरी. तुम्ही हा, तर आम्ही जर पोहोचलोच 11ला, त्याच्यानंतर जेवलो, त्यानंतर झोपेपर्यंत 1-1:30 वाजला, कारण कपडे पण धुवायचे होते. तर 1-1:30 वाजल्यानंतर सकाळी परत लवकर स्टार्ट करणं थोडं पॉसिबल नाही झालं. तर मग तेच आमचं पॅटर्न कंटिन्यू झालं की आम्ही 7-7:30च्या दरम्यान निघायचो, 7:30. आणि मग थोडं नाश्त्याला थांबायचो आणि थंड असायचं आणि काळोख पण असायचा डिसेंबर असल्यामुळे. तर आम्हाला एकदम म्हणजे रात्री तर चालवायचोच, पण आम्हाला एकदम सकाळी सकाळी थंडीत थोडं आम्हाला झोपायला आवडायचं. मग आम्ही आरामशीर, कारण जसं मी म्हटलं ना की सेल्फ होम प्रोडक्शन होतं, त्यामुळे आम्हीच आमचं डिसाईड करायचो, म्हणजे असं नो हार्ड अँड फास्ट रूल. तुमच्यामध्ये असा कोणी तिघांमधला कोणी असा लीडर होता की तुम्ही एकत्र डिसाईड करायचं? लीडर म्हणजे अनिल, बिकॉज ही इज द वन हू काइंड ऑफ ऑर्गनाइज द होल थिंग ना, आणि वन विथ द मोस्ट एक्सपिरियन्स. ओके. आणि कारण तो मुंबईत BRMs म्हणून एक ऐकलंयस तू? BRMs जे 200, 400, 600, 1200 किलोमीटरचे ज्या हे असतात, टाइम्ड इव्हेंट्स असतात, हे तर ते तो ऑर्गनाइज करतो. तो प्लस क्रॉस कंट्री इव्हेंट्स, सायकलिंग इव्हेंट्स इंडियामध्ये आणि मुंबईत आणि असं ऑर्गनाइज करतो. त्याला भरपूर एक्सपिरियन्स आहे आणि तो तिथे गेलेला आहे भरपूर वेळा. मुंबई गोवा किंवा मुंबई कन्याकुमारी, काश्मीर टू कन्याकुमारी केलंय त्यांनी दोनदा. त्यामुळे त्याला ही वॉज आवर लीडर. बट वी वर ऑल ओपन टू सजेशन, ॲज इन एव्हरीबडी वॉज ओपन टू सजेशन्स. पण कधीच काय असं हे नव्हतं की डिसअग्रीमेंट ऑर एनिथिंग. वी वर ऑल व्हेरी कॉर्डियल विथ ईच अदर, आणि त्यामुळे लाईक माइंडेड असल्यामुळे खूप महत्त्वाचं असतं. येस, अदरवाईज कॉन्फ्लिक्ट आले की मग नाही, कुठेच नाही. आणि तिघ जणच होतो ना, त्यामुळे जास्त देवर नो टू मेनी माइंड्स थिंकिंग ऍट द सेम टाइम. दॅट ऑल्सो हेल्प्स. या, सो छोटासा ग्रुप असल्यामुळे ते मॅनेज होऊन गेलं. ऑल्दो मला आवडलं असतं की ही ट्रिप अजून जरा लांब झाली असती, त्या म्हणजे कमी किलोमीटर्स आणि जास्त पण बघायला मिळालं असतं तरी चाललं असतं, बिकॉज आय वॉज ओपन टू दॅट. बट आय वॉज ऑल्सो ओके विथ. तर मध्ये असं झालं की पहिले 3 दिवस जरा आम्ही स्लो, म्हणजे माझा पेस स्लो होता, त्यामुळे आम्ही तसं थोडे 10-15 किलोमीटर मागे होतो जे आम्ही ठरवलेलं त्याच्यापेक्षा. तर मग असं एका वेळी असं वाटलं की आपलं होणार की नाही, सॅटर्डेपर्यंत, संडेपर्यंत जाऊ शकतो, अजून एक दिवस लागेल आपल्याला. एके दिवशी आम्ही 100 किलोमीटर्स मारले, त्यामुळे ते ॲडजस्ट होऊन गेलं. सॅटर्डेला आम्ही अँड बिफोर आय थिंक अमित आधी पोचला आणि अनिल आणि मी मग पोचलो, कारण मध्ये मी जसं जसं गोव्याला, म्हणजे कोकणात आतमध्ये पोचलो आम्ही, तर तिथे ओळखीचे होते. माझा एक मामा राहतो आरवली, म्हणजे शिरोड्याच्या जवळ आरवली म्हणून गाव आहे, तिथे मामा एक राहतो, तर त्याला मी भेटली ऑन द वे. मग माझी बहीण इथे, म्हणजे ती सौदीमध्ये असते, पण ती आली होती मुंबईत, आणि तिच्यावर मला वेळ घालवायला मिळाला नव्हता तेवढा, आणि मुंबईतच तिला बाय करून आम्ही निघालो. आणि त्याच्यानंतर आमची भेट होणार नव्हती, पण शी हॅपन टू बी इन मसुरे, मालवणात त्यांचं गाव आहे, म्हणजे तिचे हजबंड आहेत सचिन, त्यांचं गाव ते आहे. तर शी हॅपन टू बी इन अराउंड द सेम टाइम. त्यांचा अचानक प्लॅन बनला आणि आपण गेलेलो तीच का? तर तिथे अचानक प्लॅन बनला, तर आम्ही मग तिकडे त्यांना डिनरला मालवणात भेटणार होतो. तो एक वेगळा किस्सा आहे. जसं तू म्हणत होता ना की कसं पीक सीझन मध्ये मिळतं की नाही, तर मालवणात आम्हाला मिळालंच नाही, एकही रूम अवेलेबल नव्हती. तर मग आम्ही ते आले आणि त्यांनी आम्हाला 20 किलोमीटर आले,
नाहीतरी येणारच होते, भेटणार होते आम्हाला. पण आम्ही त्यांच्या घरी गेलो. सायकल्स एका ओळखीचे आहेत त्यांच्या मालवणात, अच्छा. त्यांच्या घरी ठेवली आणि आम्हाला त्यांनी त्यांच्या घरी नेलं. तिथे झोपलो आम्ही. दुसऱ्या दिवशी सकाळी परत सोडलं आम्हाला त्यांनी. अच्छा. आणि आमची सायकल घेऊन आम्ही मग पुढचा प्रवास केला. त्यामुळे आम्ही पूर्ण असं मग मालवणापासून आम्ही लोकांना भेटत गेलो. त्यामुळे वेळ पण तेवढा हे होत गेला ना. तुम्ही मुंबई गोवा हायवे टचच नाही केला तुम्ही? नाही, कोस्टल बिलकुल नाही. हे पूर्ण तेरेखोल कोस्टल वरून आहे. गेलात? तेरेखोल वरून नाही गेलो आम्ही. म्हणजे शिरोड्यावरून मग आरोंदा मार्गे तो ब्रिज आहे ना, आरोंदा गोवा बॉर्डरचा, तो अच्छा. त्याच्यावरून गेलो. पण मुंबई जो मुंबई बॉम्बे गोवा रोड आहे त्याला आम्ही नाहीच गेलो, टच नाही केलं. हे पूर्ण कोस्टल आहे. हा वेगळा समुद्री महामार्ग आहे, जो असा महामार्ग नाहीये, नॉर्मल रोड आहे जिथे 2 cars कॅन पास और मे बी समटाइम्स थोडा वाइडर होतो तो. बट असा एक पूर्ण असा सलग महामार्ग असा नाहीये. तो गावागावातून मध्ये मध्ये थोडे इथे तिथे डायव्हर्जन्स होतात आणि तसा तो कोस्टला लागून पुढे जातो. पण खूपच सिनिक आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे मला परत जायला आवडेल. आम्ही सायकलिंग इतक्यात नाही बट असा प्लॅन आहे माझ्या फ्रेंड्स बरोबर, कधीतरी गाडीने जावं आणि मग तो थांबत जरा किल्ले बघत जावं. म्हणजे जिथे थांबवून फोटो, कारण सायकलिंग काय करताना काय म्हणजे फोटोज काढले आम्ही, पण सारखं थांबवून फोटोज नाही काढता येत होते आम्हाला, कारण आम्हाला पोचायचं पण होतं पुढे ना.